श्री एकविरा स्तोत्र. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतये नमः. श्री कुलदेवतायै नमः. श्री देव्यै नमः. ओम श्री गणपतये बुद्धिदायका, सकळ विद्यांचा नायका. नमस्कार तुझ एका करीती, आरंभी सर्वही. महिषासुराच्या वधाप्रती, तुझ ध्याती जहाली पार्वती. मुक्ती कारणे निश्चिती, सिद्धादिकी ध्याईले. विश्वाच्या जया लागून, मदन करी तुझे ध्यान. त्या तुझ साष्टांग नमन, माझे असो सर्वदा. मज देऊनी बुद्धिरम्य, तुवा वदवावे एकविरा महात्म्य. तुझे देवा गुण अगम्य, ब्रह्मादिक वर्णिती. नमो शारदे ब्रह्मनंदिनी, तू सर्व विद्यांची स्वामिनी. आणि ब्रह्मादिकांची जननी, प्रणवरूपिणी तुझ नमो. ब्रह्ममुखी सरस्वती, तुवा स्थापिली निश्चिती. तेव्हा ब्रह्म वेदांप्रती, उच्चारिता जाहला. शिवसूर्य शक्ती गणपती, विष्णू तुची जाहलास निश्चिती. तुझी पंचायतन आकृती, तुझ लागी नमन असो. श्री दत्त वसिष्ठ वाल्मिक, व्यास नारद शुक्रादिक. पंचायतन भक्त अनेक, यांसी नमन सर्वदा. असो जिचे हे स्तोत्र जाण, देवीसी करुनी नमन. करीतसे स्तोत्रारंभ, प्रेमाभावे करुनिया. श्रोतयांसी नमस्कार, माझा असो निरंतर. सर्वत्री होऊनी सादर, न्यूनते पूर्ण करावे. जी प्रमोदात्मा काली तामसी, बोलती झाली महालक्ष्मीसी. नाम कर्म देई मनसी, माते तुझला नमो नमः. महाकालीचे ऐकोनी वचन, मग महालक्ष्मी बोले आपण. नाम कर्मा ते तुझ लागून, देते आता श्रवण करी. महाकाली महामाया उत्तम, महामारी क्षुधा तृषा हे नाम. निद्रा तृष्णा एकविरा परम, काळ रात्री दुरत्यया. ही तुझी 10 नामे जाण, कर्मे करुनी प्रतिपाद्य पूर्ण. या तुझ्या नाम कर्मा ते जाणून, पठण करीतो सुख पावे. स्वहा स्वधाव षटकर, तूच अससी सर्व स्वर. सुधा तू नित्य अक्षर, त्रिधा ओंकार अससी तू. लक्ष्मी पार्वती सावित्री, तुची अससी जगाची धात्री. प्रणवरूपिणी गायत्री, वेदमाता आहेस. तू खड्गशूल गदा चक्रिणी, तू भ्रूषंडी चापशंखिणी. तू बाण परीद धारिणी, तुवा नमस्कार माझा असो. इंद्रादी देवा कारणे, तू 3 अवतार घेऊन. संहारुनी दैत्यदल, शांतविला ब्रह्मांड गोल. हे 3 अवतार धरुनी, मनी प्रार्थितो तुझसी जननी. रक्षण द्यावे गे माते, मज दुःख न सहावे. प्रथम अवतार तू घेऊनी, महामाया रूप धरुनी. मधुकैटभ संहारुनी, रक्षिले ब्रह्मदेवा ते. दुसरा अवतार घेऊनी, महिषासूर मारोनी. रक्षसी तू सर्व देवांसी, जगदंबा नाम धारण करिसी. तिसरा अवतार घेऊनी, महावीर धूम्र लोचन. केवळ हुंकार मात्रे करून, करोनी टाकिला हनन. तैसेची चंडमुंडा ते मारोनी, सर्व देवांसी रक्षुनी. चामुंडा हे नाम धारण करुनी, प्रकट होशी तू जगदंबा. शुंभ निशुंभ दोघे असुर, त्रासावते झाले सर्व देवाते. सोडोनी ऐश्वर्याची आशा, देव पळाले दशदिशा. मग सर्व देव मिळोनी, येते जहाले हिमपर्वती. तेथे घट स्थापुनी, स्तविले जहाले देवी भवानी. ऐकोनी देवांची वाणी, प्रसन्न जहाली भवानी. प्रकट होऊनी वदे भवानी, सूरगणा ते धवा.
प्रसन्न झाले तुम्हा लागुनी, तरी वर मागावा ये क्षणी. मागाल त्या वराते देऊन, मनोरथ तुमचे पूर्ण करीन. तेव्हा इंद्रादी देवते वदिते झाले देवी ते. महापराक्रमी जे असुर, शुंभ निशुंभ माजले फार. त्यांनी जिंकली आम्हासी, सर्व राज्ये घेतले हाती. आम्हा घालविले पाताळी, म्हणून पातलो तुझे चरणी. पूर्वी तू नाना अवतार घेऊन, रक्षण दिले आम्हा सत्वर. तुझ पाशी मागणे एकच, तुझ वाचूनी नाही त्राता. तेव्हा तूच रक्षी आम्हा ते, नाना शस्त्रे घेऊनी कराते. मारावा आमचा शत्रू सत्वर, फिरूनी द्यावा आमचा अधिकार. ऐकोनी देवांची विनंती, क्रोध पावली श्री भवानी. म्हणे तुमचे देईन राज्य, हेच माझे तुम्हा वचन. इतुक्यात तिच्या नेत्रां कानातुनी, तसेच हृदय मुखातुनी. नाना शक्तिरूपे बाहेर येऊनी, युद्ध करीते जहाले असुरासी. रक्ता बीजाची करुनी समाप्ती, निशुंभासी युद्ध करीती झाली. तो निशुंभ बलवान असुर, नाना शस्त्रे हाणीत तुझवर. लीलेने तू ते छेदी वरचेवर, तेव्हा क्रोध पाऊन असुर. तुझवर प्रहार करावया धावला, त्याचे शिर छेदुनी मारिला. निशुंभ पडला असतारणी, क्रोध नावरे शुंभासी. बोलता जहाला वचन, दुर्गे गर्व करू नको. अन्य शक्तीच्या बळे बहुत, तू युद्ध करसी अद्भुत. त्यांच्याची योगे मान निश्चित, हे तुझ योग्य नव्हे. देवी बोलती जहाली त्यांसी, मी एकची आहे परियेसी. मज वाचूनी दुसऱ्यासी, कैसा पाही अज्ञाना. अन्य ज्या ज्या शक्ती पाही, ते ते माझेची रूप असे सर्वही. दुष्टा सावध पाहे लवलाही, शक्ती प्रवेशी मत्स्वरूपी. इतुक्यात सर्व शक्ती जाण, ब्रह्मशक्ती आदी करून. देवी शरीरी झाल्या लीन, एकटी अंबा राहिली. आता एकटी मी आहे रणी, तरी युद्ध करावे स्थिर होऊनी. देवी आणि शुंभासुराचे युद्ध मांडले उभयंताचे. अतिघोर ते युद्ध साचे, देव दैत्य पाहती कौतुके. अंबिका शुंभाचे अभिनव, घोर युद्ध झुंपले. देवीचे आणि शुंभाचे, गगनी युद्ध झाले साचे. परस्परा घाव शस्त्रांचे, एकमेकांसी मारिती. संग्राम करोनी वाढवेळ, देवीनी उड्डाण केले तत्काळ. आणि दैत्य उचलोनी सबळ, आकाशमार्गी भ्रमविला. नंतर त्या ते धरुनी चरणी, चक्रकृती फिरवुनी गगनी. भूमीसी टाकीला क्रोधे करोनी, धरणी कंप झाली तै. पुन्हा होऊनी सावधान, वेगे धावला मुष्टी वळोन. देवी ते मारावे म्हणून, क्रोध धरिता जाहला. शुंभ धावुनी आला जवळ, ऐसे देवीने पाहुनी तत्काळ. क्रोधे हृदयी मारुनी त्रिशूळ, भूमीवरी पाडिला. शुंभ पडला हे ऐकोनी, आनंद झाला त्रिभुवनी. सर्व देवांच्याही श्रेणी, अत्यंत हर्षाते पावल्या. ऐसी देवासी झालिया तृष्टी, केली देवीवरी पुष्पवृष्टी. सर्व ऋषींच्याही कोटी, आनंदे स्तविते देवी ते. ऐसे अवतार तीन घेऊन, करिले दुष्टासी शासन. तैसेच अनेक रूपे घेऊन, रक्षिले तू ऋषी मुनी. जेवी तू अंबे देवा कारणे, असुर संहारिले शस्त्राने. तेवी तू अंबे रक्षी आम्हा ते, कृपा करी दयाळू माते. तुझी जी अनंत नामे, तया माझी अति सुगमे. ती मी अल्पमती प्रेमे, स्मरुनी प्रार्थना करीतसे. महाकाली महालक्ष्मी, महासरस्वती गायत्री पार्वती सावित्री. ही तुझी मुख्य नामे, तैसेची अनंत उपनामे. चंडिका चामुंडा नवदुर्गा, शाकंभरी भीमा गौरी अंबिका.
पद्मा प्रभा भ्रामरी चित्रा कृष्णारित्य सिद्धी जगदंबा. जरी तू अनेक नामे धारिणी तरी मजसी तू एकच जननी. ऐसे तू परम दयाळू दया करी. तुझे नामे अपरिमित शक्ती जरी माझी पापे किती तरी तुझ स्मरता चित्ती तयापासून होय मुक्ती. आता आठवणी तुझे स्वरूप करी मी मानस पूजा. मम चित्त वेधिले तुझे चरणी मान्य करुनी घे भवानी. तेज पुंज श्रीची कांती अष्टभुजा ऐसी मूर्ती. सिंहारूढ होऊनी ठाकली सुसज्ज शस्त्रे घेऊनी करी. रूप सौभाग्य कांतीची प्रतिष्ठा दिसतसे श्रीची. अष्टहस्तकी आयुधांची प्रभा फाके दश दिशा. खड्गवाण गदा त्रिशूळ शंख चक्र खेटक पानपात्र. ऐसी मूर्ती धरुनी मनी तुझी पूजा आरंभी चित्ती. ती तू मान्य करून घे बाळकावरी दया करणे. दुष्ट चांडाळ जरी मी अज्ञानी परी तूच माझी जननी. पंचामृत घालून स्नान अष्टगंधाधिक करून वस्त्रालंकार अर्पुनी सुवासिक द्रव्ये लावून. बाळी लावूनी हळद कुंकू गळा नानालंकार घालू. चंपक बकुळ मोगरा गुलाब शेवंती जुई. ऐसी सुगंध पुष्पे अर्पून खण श्रीफळ ओटी घालूनी. धूप दीप सुग्रास नैवेद्य फल तांबूल दक्षिणा शुद्ध. ऐसी षोडशोपचारे भवानी पूजिली हृदयात यथाविधी. मग आरंभिली प्रार्थना वरप्रसाद मागावया. एक मागणे मागतो तुझसी जो हे स्तोत्र पठण करी. त्याचे सर्व मनोरथ पूर्ण करावे न नागताक्षण. हे स्तोत्र जो नित्य पठण करी त्याचे सर्व दुःख हरी. सर्व शांती कर्माचे ठाई जाण अवश्य याचे करावे पठण. हे स्तोत्र पठण करता ग्रह पीडा नासती तत्वता. सर्व बाधे पासून मुक्त देवी प्रसादे करुनी समस्त. हे एकवीरा स्तोत्र पवित्र पूर्ण जो एकाग्र चित्ते करी पठण. तेथे तिचे सानिध्य जाण सर्व काळ वास करून. असो सर्व भावे निश्चित जे पठण करतील स्तोत्र त्यांचे घरी सतत वास करुनी राहे जगदंबा. विश्वास धरुनी मनी स्तववांबी देवी भवानी. त्यांचे सर्व मनोरथ पूर्ण करील भगवती. धनहीनतासी धन निपुत्रकांसी पुत्र. जहालिया दुःस्वप्न दर्शन ते होईल सुस्वप्न. भूत पिशाच बाधा त्या न होई कदा. सर्व ग्रह पीडा कारणे याचे नित्य पठण करावे. जिचे ठाई माझा विश्वास तिने मुखी करुनी देऊनी घास. श्री एकवीरा स्तोत्र पूर्ण केले तिच्या प्रेरणे करून. इति श्री विरचितं देवी निरूपणं श्री एकवीरा स्तोत्रं संपूर्णम्. यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं च यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यता देवी प्रसिद्ध प्रसिद्ध परमेश्वरी. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वत्यः प्रसन्नवरदा भवन्तु. श्रीरस्तु शुभं भवतु इष्टकामना सिद्धिरस्तु. श्री जगदंबार्पणमस्तु.